चीनसह कोरोनानं अनेक देशांमध्ये कहर केलाय. वाढती रुग्णसंख्या लक्षात घेऊन भारतामध्ये अलर्ट जारी केलाय. आरोग्य मंत्रालयाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार भारतात एका आठवड्यात कोरोनाच्या प्रकरणांमध्ये 14% अधिक वाढ झाली आहे. यामध्ये 13 ते 19 डिसेंबर दरम्यान देशभरात कोरोनाचे 1104 रुग्ण आढळले आहेत, तर 20 ते 26 डिसेंबर दरम्यान 1260 प्रकरणं नोंदवली गेली आहेत. काही दिवसांपूर्वी गोवा राज्यात कोविड बाधितांची संख्या 0 होती, मात्र ती आता वाढताना दिसतेय. यामुळे राज्यात कोरोनाच्या दृष्टीनं खबरदारी घेतली जाते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हालचाली वाढल्या असून काल रात्री 8 पर्यंत एकूण 26 कोविड बाधित रुग्ण आढळल्याचं समोर आलंय. काल नवीन 9 केसेस आढळल्यात, तर बरे झालेल्या रुग्णांची संख्या 2 आहे. वाढत्या संख्येमुळे देशात चौथी लाट येणार का याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. भारतात सध्या चौथ्या लाटेचा धोका नाही. चौथ्या लाटेची व्याप्ती कमी असल्याचंही तज्ज्ञांचं मत आहे. याचं कारण म्हणजे भारतातील 90%हून अधिक लोकसंख्येमध्ये कोरोनाविरुद्ध प्रतिकारशक्ती आहे. तरीही दक्षता वाढवण्यात आली आहे. एम्सचे माजी संचालक डॉक्टर रणदीप गुलेरिया यांनी नुकतंच एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की ही प्रकरणं वाढली तरी सौम्य असतील आणि लोकांना रुग्णालयात जायची किंवा दाखल करण्याची फारशी गरज भासणार नाही. तसंच ओमायक्रॉनच्या सब व्हेरियंट BF7मुळे रुग्णालयात दाखल होता येणार नाही किंवा मृत्यूची संख्याही वाढणार नाही, कारण आता प्रतिकारशक्ती खूप वाढली आहे. डॉक्टर गुलेरिया असे म्हणतात की हा प्रकार दीर्घकाळ टिकू शकतो, पण त्यातून नवीन लाट अपेक्षित नाही. राज्य सरकारनं कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाला अलर्ट केलंय. त्यामुळं आरोग्य यंत्रणेनं खबरदारी घेण्याच्या आणि सतर्क राहण्याच्या सूचना दिल्यात. वाढत्या टक्क्यामुळं नेमकी परिस्थिती कशी असेल याचा विचार सगळे करतायत. भारतात चौथी लाट सुरू झाली का किंवा चौथी लाट येणार का असा सवाल सुद्धा आता उपस्थित होतोय. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या आणि सतर्क राहा.